ज्याप्रमाणे सगळे गोष्टी आई अनबॉक्स करतात त्याप्रमाणे आजची वस्तू सुद्धा आई अनबॉक्स करतली. तर काय आतमध्ये त्या तर तुमका कळला काय असं आतमध्ये, पण आता बघूया, प्रत्यक्ष अनुभव घेऊया. तर कशा काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर मंडळी आजचा ब्लॉग जरा लेटच चालू होतोय, रात्री 8 वाजता जरा कामात होतो त्याच्यामुळे. आणि आपण ठरवलेलं आहे डेली ब्लॉग करायचे काय पण होऊन दे, आणि मागेपासून चालत आलंय ते आतापर्यंत कंटिन्यूच आहे. तर आत्ता घरात इकडे तिकडे फिरतोय, जसं की बोललो तुम्हाला जरा काम करत होतो. तर जाऊया आईकडे, आई आणि काय करतात तुम्हाला दाखवतो आज. ही बघा आई इकडे बसलेली आहे, आणि काय पण असून दे आमच्या घरात वार, आज सोमवार आहे, काळजी करू नका, व्हेजच आहे आज. वाटण्याची आमटी. तर इकडे काहीतरी मस्त नाश्त्याची सोय चालू आहे. रोज काय नाही काहीतरी खात राहायचा, बाहेर जाऊन वडापाव खाण्यापेक्षा घरी मस्त मस्त असं करून खायचा. कांदे महाग झाले तरी पण आमच्या घराकडे कांद्याची भजी बनवतात. म्हणजे आई बनवता कांद्याची भजी, आणि मस्त कढईत सोडल्या नसत, आणि त्यात कोथिंबीर जरा जास्त टाकलं ना, त्याच्यामुळे तुमका हिरव्या हिरव्या दिसता, नाहीतर मनुष्यात काय सोडतं आणि काय नाही. दिव्याक कोथिंबीर जास्त आवडतात, दिव्याक कोथिंबीर आवडतात आणि दिसतात पण बरी. बघा कांदो कोणी कापलो, एकदम बारीक कापलोस मला म्हणतोय. जाडो झालं. ही सगळी तयारी चालली आहे. म्हणजे आता जत्रा जवळ इले, जत्रेक दुकान लावतो विचार करतो. तुमच्याकडे तुमच्या जत्रेक लावता असलं तर आमका फक्त जागा जरा द्या, जागा द्या आणि गिरायका द्या. गिरायका येऊ नको, गिरायका येतली तर आता काय रिक्षा आम्ही जाऊ शकतो सेटअप घेऊन आमचो. हा मंचुरियनचा घेऊन जाऊया नक्की. ढवळ त्याला ती का मी ढवळू, मी जत्रा बघतोय तुम्ही ढवळा आणि का. वा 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 वा, एडिट कोण करता व्हिडिओ. दिव्याक द्यायचा. मंडळी आई तर भजी करताना आमच्या गाडीसोबत जरा एक प्रॉब्लेम झाला, तुमका दाखवते. आज अचानक झाला दुपारी, नशीब गाडी चालू असताना तो प्रॉब्लेम जाऊ नाही. गाडी चालू असताना आम्ही काल गेलेलो मालवण, काय झाला तुमका दाखवते. चला आई भजी करून दे. काय लावल्या, एक्सिलेटर केबल गेली म्हणली. जाऊया बघूया, तुमका दाखवते. कर बघे चालू. चावी लावलेली का काय रे, स्टार्ट कशी जाणार नाही. एक्सरलेटची केबल आहे ना म्हणजे इथे लागान रवली या, त्याच्यामुळे चेंज करूची या. येऊची असत मेकॅनिक, आम्ही केबल आणून ठेवलो घराकडे. ही बघा केबल किती रुपये गावली पप्पा. हा 100 रुपये केबल. मोठी गोष्ट म्हणजे मंडळी नशीब गाडी चालू असताना, म्हणजे रोडवरती वगैरे गाडी चालत असताना असं काय झालं नाही. कारण अचानक काय झालं असतं ना असं, तर काय कळायला पण आधार नाही कशामुळे झालं, आणि असं कोणासोबत पण होऊ शकतं. तर नशीब आमची गाडी घराकडे उभी होती, आणि तेव्हा तसं झालं की गाडी कुडाला न्यायला निघणार होते पप्पा, आणि तेव्हा कळालं की अशी केबल अडकून राहते म्हणून. तर ती एक चांगली गोष्ट झाली की गाडी चालू नव्हती. तर बघूया आता येणार आहेत ते रिपेअर करायला, कधी येत आहेत ते बघूया. आणि आता आईच्या भज्यांकडे लक्ष आहे, कशी भजी लागतात बघूया. फायनली आपली भजी तर रेडी झालेली आहेत, आणि बराच वेळ लागला. आज बाकीच्या रेसिपींना एवढा वेळ लागत नाही ना, तेवढी भजी बनायला लागला. जरा मला वाटतं 20 मिनिटं तरी लागली. वेळ लागता मग जत्रेक ते लोकांका भजी इकतलच कशी वेळ लागलो तर. त्याच्यासाठी फास्ट त्याला सोडू आणि तरी मंडई कोथिंबीर टाकला, त्याच्यामुळे तो कलर बदललो. काय लाईट कमी आहे म्हणून असं वाटतं, काय माहिती. कोथिंबीर जास्त घातली, कोथिंबीर जास्त घातली होय ना, तरी सुद्धा पिवळी दिसतो ती बघ, गोल्डन गोल्डन कलर ना. तू का आवडली, बरं लागतं. माझ्यावर बघ तेवढे खडू आईर बघत बंट्याक खाऊ नये. पप्पा देवळात गेले, पप्पा मिसिंग असतात. पप्पा देवळात गेलेत, पप्पांची भजी आता ठेवून द्यायची मस्त. पप्पांना जरा वेळ लागतो योग, त्याच्यामुळे भारी आवाज कुरकुरीत. होय मग कुरकुरीत या भजी खाऊ. किती प्लेट जातील तरी, 2-3 प्लेट, 1-2-3 प्लेट. 30 60 30 90 रुपयाचे. कांदे कसे होत. 70 रुपये. आम्ही अर्धा किलो तरी कांदे लागले असतील कडे भज्यांका. थोडी खाऊन झाली करता करता खालो भजी, आणि कोण खावचा नाही असा. आपण असं म्हणते भजी करता कोण खावचा नाही असं होऊच शकणार नाही. जेव्हा बरे
नक्की अरे वर बघ. लागता तो जरा खूपच जास्तच. हेअरस्टाईल दिसतली. आई गेला तो. मी लहान नाही. हा मी लहान नाही. तू वाटता तुझ्यावर गेला काय माहिती. अकलेन माझ्यावर गेला. नक्की बुद्धीन माझ्यावर गेला. याच्यावर तुझा काम होत. मला काय म्हणणार नाही. अकलेन अजिबात नाही. हा काय म्हणणार नाही. अकलेन गेला म्हणतो त्याच्यावर सांगतोय. काय माहिती. कमी आहे. काय रे या कोणावर गेलं हा पप्पा शोप्पट डायरेक्ट बघ. स्वतःच कबूल केलं. असं असता जास्त कारण घरात मुली असतात ना ते पप्पांचे लाडके असतात. तसं या लाडक्या असा मध्ये मध्ये डोस पण देतात कधी कधी. आणि गुन्हे पप्पा सारखेच. बरेचदा सांगतात माका त्यावेळी सांगत होते ती या पप्पांसारखं दिसतस जरा जरा. बाबू माझ्यावर दिसत. भावाने मी आम्ही दोघ जण एकसारखे दिसतो. खूप जरा सांगतली काय जुळे आहेत काय. आणि बऱ्याच ठिकाणी गेलो काय आधी पहिला प्रश्न असतो हे दोघे जुळे आहेत काय. आम्ही दोघे जुळे नाही हो. आमच्यात किती वर्षाचा फरक आहे बाबल्या. 6 वर्षाचा फरक आहे म्हणजे आमच्यात दोघात. वाटणार ना. आणि दिव्यात आणि माझ्यात 3 वर्षाचो. 3, 6 आणि 3. जेव्हा चाय पिऊ. हा म्हणजे मोठी गोष्ट म्हणजे सावंतवाडीत आम्ही काय घेतलो तर काय घेतलो बुड घेतलाय ना. बूट घेतलो. दाखवायचे तुमका तडे असत खाऊन जाऊन का लगेच तुमका दाखवते काय घेतलं होतं आम्ही. ज्याप्रमाणे सगळ्या गोष्टी आई अनबॉक्स करतात त्याप्रमाणे आजची वस्तू सुद्धा आई अनबॉक्स करतली. तर काय आतमध्ये त्या तर तुमका कळला काय असत आतमध्ये. पण आता बघूया प्रत्यक्ष अनुभव घेऊया. बाबूचे असत माझे नाहीत. तर हे बघा किंमत पण सांगतो. तर अशा असत छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद. स्पोर्ट शूज नाही असेच. मी त्या दिवशी घातलेले ना म्हणजे ते पण बाबूच्याच असत. माका जास्त अशी हा नाही मी सवय करतोय असले पण कधी घालूक नाही त्याच्यामुळे असा वेगळा वाटता. बाबूच घालता असले जास्त. बाबू घालतो असले मस्त असत. काय वाटतं म्हणजे किती असत प्राइस काय वाटतं आई बघून. कंपनी काय आहे? कंपनी वाचूक जाऊ नको. पडूया लोगो दिसणार नाही. होया. लोगो बस झालो तू काय सांगूची गरज काय. संडे नायकी माका किती रुपये गावले बाबू. 1000 फक्त 1000 रुपये. मंडळी ज्यांच्याकडे घेऊन गेलो ना ते आमचे सबस्क्रायबर फॉलोअर होते. आणि आता थंयसर गेल्यानंतर आमका कळला. तर ते जर ब्लॉग बघत असतील ना तर त्यांना मनापासून थँक्यू की तुमचं एवढं सपोर्ट. आणि मी जस्ट माझ्या तोंडात मास्क लावलेला होता मंडळी. आणि तरीसुद्धा आता असा झालेला मास्क लावले तरीसुद्धा ओळखतात. खूप चांगला वाटतं. पण असा भीती सुद्धा वाटतं मनाकडे. म्हणजे माका जरा भीती वाटल्यासारखी वाटतंय. कारण बरे मी असं जास्त म्हणजे पहिलं बाहेर जास्त फिराक नाही मंडळी. आणि आता अचानक असे मुवमेंट घडतात ना तर असं एकदम धाक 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 जाता. 400 रुपये सांग ते फियाती. मंडळी प्राइस याची असं करेक्ट 400 रुपये. आणि सावंतवाडीमध्ये घेतलो आम्ही. सहज असे गेलो फिरत फिरत आणि बाबूक मग आवडले मग आम्ही घेतलो. बरं वाटतं. बरं वाटतं. असे दुसरे अजून होते ना व्हाईट ते ब्लॅक ते अँड पण व्हाईट. white असत. ब्लॅक अँड व्हाईट एक गवतले. हे पण मस्त असत ना. डिस्काउंट वरती म्हणलं आमका 400 रुपयात दिल्यानी. डिस्काउंट खूप चांगलं वाटलं खरंच. एकदम जबरदस्त तुमचा सपोर्ट एकदम भरपूर असा. ज्यांच्या शॉपमध्ये गेलो त्याचा मिनी ब्लॉग तुमका बघूक मिळत. कारण सावंतवाडी जरा आम्ही फिरलेलो आणि त्याचा मिनी ब्लॉग येऊक नाही होतो. तर तो पण तुमका बघूक मिळतो नक्कीच आपल्या प्युअर मालवणी भाषेत एकदम जबरदस्त. कोकण किंग नाही ओंकार पालो ब्लॉग्स. तर खूप आधी मंडळी माझ्या चॅनलचं पण नाव होता कोकण किंग ओमकार. त्याच्यानंतर त्या चेंज झाला आणि ओमकार पालो ब्लॉग झाला. आणि वय म्हणता असलीच. हे झाले तर जत्रेक घालून उपयोग नाही. तांबडे करून हाडतलो. हे कॉलेजात फक्त हे कॉलेजात त्यासाठी रोज कॉलेजात जाऊन. बारक्या भावांची मंडळी मजा असते घरात असले काय. आणि आमच्या बाबूची तर मजाच आहे. कारण तेव्हा चेस खेळा तेव्हा प्रत्येक चेसच्या मॅचिक जाऊन असं काय नवीन कपडे ठरलेले असायचे. नवीन ड्रेस होय. मग दर मॅचिक नवीन ड्रेस. तर मॅचिंग भाऊ बरोबर माका पण मिळा. आई प्रवास खूप केला ना आम्ही. जितके फिरावं तितकी आई फिरली. आणि सगळा चेसमुळे जितके आम्ही फिरलो काय केलं तितक्या चेसमुळे झाला. पण आता तो चेस खेळणार नाही. आता तोच घेणार नाही. आता त्याचं क्षेत्र बदललं म्हणजे क्षेत्र आता तो बदललं. वेगळा करता. काही असा नाही. ज्या गोष्टीत आपणा करूचा ज्या गोष्टीत आपणा खराब मन Interest लागता आहे, interest खरंच ज्या गोष्टीत आपणा जी गोष्ट करू मजा येता. पण चांगल्याच गोष्टी नाहीतर निगेटिव्ह गोष्टींकडे जाशात. निगेटिव्ह गोष्टींकडे जाऊ नको.
चांगल्या गोष्टी आत्मसात करा आणि रोज काम करताय ना त्याच्यापेक्षा काहीतरी 1% वेगळा करूचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर तुमका सवय लागते रोज केल्यानंतर आणि इतकी मजा येते नंतर ना काय विचारूच नका. आणि नंतर तुमका कळताला की टाइम किती महत्वाचो आणि टाइम पूर्ण नाही कसो तर तुम्ही तुमचा रेग्युलरचा काम सोडून जेव्हा काहीतरी वेगळा करताले तेव्हा तुमका कळताला की खरोखरच मोठे बिझनेसमॅन किंवा जे मोठे लोक असतात ना जे सांगित असतात ना टाइम इज मनी, टाइम इज मनी, तर पैसे टायमाक लागून पैसे लोक कमवतात तर असाच, पण तरी सुद्धा खरोखर टाइम नंतर कळतं तेव्हा महत्व जेव्हा टाइम खरोखर कमी पडत असता त्याचं महत्व आता सध्या आई कळतच असतं मी काय करीत असते. म्हणजे अजून आमची आमटी करूच्या हा हे आमची सुरुवात आमच्या घरातली. सो मंडळी आता बघूया आई काय काय करतं आज. भेंड्याचं भरीत. भेंड्याचा भरीत. तर आमच्याकडे भेंड्याचं भरीत म्हणतात, कोण कोण भेंड्याचं भरीत नाही करणार. मागे आम्ही एकदा केलं होतं म्हणत होते भेंड्याचा भरीत नाही म्हणणार. तर आम्ही त्याला भेंड्याचं भरीत म्हणतो आणि त्याच्यावर जेवण पण मस्त वाटतं. सो तुम्ही रेसिपी खूप एकदम जुनं ब्लॉग पहिल्या सुरुवातीचे बघूचे लागतील तुमका काहीतरी मग वाटतं 10-12 म्हणजे असे ब्लॉग असतील ना 10 नंबरचो 12 नंबरचो खूप आधी केलं हा त्याच्यात असतो. पण आता तुमका दिसात थोड्या नंतर कसा आई बनवता आधी दाखवलेले आहेत डबल जातात मध्ये. मंडळी दिसताला तुमका जेवताना बघा. जेवताना बघा. आता करेक्ट 9:45 वाजता आपला जेवण रेडी झालेला असा. तर ह्या असा आमचा भरीत आपला ह्याचा भेंड्याचा वांग्याचा म्हणा होते. तर येवा आई नाही तर जेव चालू केल्यात. मी खालच्या घराकडे होते आत्ता इलय. येवा जेव कसा दिसता बघा जवळ ना. हे बघा तर भातावर टाकायचा असा आणि भातासोबत खायचा. तर येवा जेव. चपाती असली चपाती चपातीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकताय. चपाती भाकरी खायच्या बरोबर मस्त लागतं एकदम. दिसता तर मस्त बघू शकता चिकनच्या पुढचा दिसता. तर येवा. तर मंडळी जेवण होईपर्यंत वाजलेले असत करेक्ट 10:30 आणि आता मस्त पैकी रोजच्या सारखं आपण ब्लॉग एडिट करू जाऊया. तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.